सावित्री नदीपात्रात कचरा संकलन करणारी गाडी अडकल्याने चालक व सहकार्याची उडाली तारांबळ। डम्पिंगअभावी नदीपात्रात रोजच टाकला जातोय कचरा। कचऱ्यावर प्रक्रिया करणारी यंत्रणा उभारणे गरजेचे। पोलादपूर तालुक्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असल्याने उत्तर वाहिनी सावित्री नदीत पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणावर आल्याने कचरा संकलन करणारी गाडी सावित्री नदीच्या पात्रात अडकली। चालक व सहकारी दुर्दैवाने बचावले असून नगरपंचायत प्रशासन व ठेकेदार उपाययोजना करणार का असा प्रश्न नागरिकांना पडला आहे। शहरातील डम्पिंगअभावी गोळा होणारा कचरा नगरपंचायतच्या कंत्राटदारामार्फत सावित्री नदीपात्र खाली करण्यात येतो। मात्र नुकताच सोशल मीडियावर पोलादपूर येथील सावित्री नदीपात्रात कचरा खाली करताना जीवावर बेतला अशी प्रतिक्रिया शहरात उमटत आहे। एकीकडे वाढते इमारतीचे काम तर दुसरीकडे सांडपाणी वाहून नेणारी यंत्रणा नसल्याने शहरात स्वच्छता नावाची नुसती बोंबच आहे। शहरातील नदीकिनारी वसलेल्या काही घरातील सांडपाणी गटारे मार्गे थेट नदीपात्रात सोडण्यात येत असल्याने आधीच कचरा पोटात घेऊन वाहणाऱ्या सावित्री नदीचे पात्र दूषित होत आहे। त्यातच नदीपात्रात रोजचा रोज गोळा होणारा कचरा टाकण्यात येत असल्याने या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर मोकाट जनावरे ताव मारत आहेत। डम्पिंग ग्राउंडसह कचऱ्यावर प्रक्रिया करणारी यंत्रणा उभारणे गरजेचे बनले आहे। पोलादपूर शहरात डम्पिंग ग्राउंड नसल्याने व कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था नसल्याने थेट शहरात संकलन केलेला सुका ओला कचरा नदीच्या पात्रात खाली करण्यात येत आहे। यापूर्वी संपूर्ण कचरा स्मशानभूमीत लगत टाकण्यात येत होता। पावसाळ्यात या ठिकाणी दुर्गंधी सुटल्याने जेसीबीच्या सहाय्याने नदीत थेट ढकलण्यात आला होता। यानंतर सदरचा कचरा नदीच्या पात्रात टाकण्यात येऊ लागला होता। आजपर्यंत शहरातील डम्पिंगचा प्रश्न सुटत नसल्याने सावित्री नदीच्या पोटात कचरा टाकण्यात येत आहे। नदी प्रदूषणाला सुद्धा हातभार लावला जात आहे। दिनांक 25 रोजी नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने कचरा संकलन करणारी गाडी पाण्याच्या प्रवाहात अडकली असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाले व चालक व सहकारी यांना तातडीने बाहेर पडत नायलॉन दोरीच्या सहाय्याने अडकले व गाडी काढण्याचे अथक प्रयत्न सुरू केले होते। अधिक माहिती जाणून घेण्यासाठी नगरपंचायत पोलादपूरमध्ये संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही। महामुंबईसह धनराज गोपाळ, पोलादपूर।